भारतात असताना माझ्या मैत्रिणींनी मला सांगितलं, यूट्यूबवर आजूबाजूचा परिसर आणि सगळं दाखवत असतेस, कधीतरी स्वतःचं घर तरी दाखव. त्यामुळे हा व्हिडिओ खास माझं घर इथलं दाखवण्यात जी कॉलनी मी बऱ्याच वेळेस दाखवलेली आहे लॉन्ड्री सिस्टीमच्या वेळेस वगैरे, तर असे एका ब्लॉकमध्ये साधारण 4 घर आहेत आणि आम्ही राहतो अपार्टमेंट नंबर C मध्ये, म्हणजे खालच्या फ्लोअरवर. तर आता आपण जाऊया घरात. वर आमच्या जे राहतात त्यांचं नाव आहे ग्रिफिन. अमेरिकन नेबर्स आमचे आहेत, ते वर राहतात. तर प्रत्येक ब्लॉकमध्ये असं खाली आणि वर असे 2 ब्लॉक्स आहेत. हा जो आमचा फ्लॅट आहे तो आहे 1 BHK अपार्टमेंट. इथे असा रूल आहे की जर 3 जण जर घरामध्ये असतील तर एकापेक्षा जास्ती म्हणजे 2 BHK अपार्टमेंट कंपल्सरी रेंट करावं लागतं. मैत्रिणींनी सांगितल्याप्रमाणे घराचा व्हिडिओ काढायचं म्हणलं तेव्हा मला असं वाटलं की सगळ्या घरांसारखंच हे पण घर आहे, त्याच्यामध्ये काय विशेष असं व्हिडिओ काढण्यासारखं. पण लक्षात आलं की इथली घरं लाकडाची असतात, आपल्यासारखी सीड वाळू आणि विटांपासून बनलेली नसतात. म्हणून मग म्हटलं की ही घरं लाकडाची का असतात, तर ते सांगण्याकरता आज आपल्याकडे आलेली आहे श्रीता, माझी मैत्रीण. तिला आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पण बघितलंय, पण तिची प्रोफेशनल ओळख म्हणजे ती आर्किटेक्ट आहे. म्हणून मी तिलाच बोलवलं आपल्याला सांगण्याकरता की इथली घरं ही लाकडांची का असतात. तर श्वेता, का असतात इथली घरं लाकडांची? ते इन्सुलेटर असतं चांगलं म्हणून का? हो, ऍक्च्युली ते चांगली इन्सुलेटर तर आहेच, पण अमेरिकेचं तसं क्षेत्रफळ खूप जास्त, भूखंड आणि लोकसंख्या कमी, मग जी आहे ती जंगलं, मग लाकडाचा उपयोग सगळा घरं बरोबर. आणि इथे हे लाकडाचे भिंती असतात म्हणून साध्या म्हणजे नोटीस बोर्डवर ज्या पुशपुल पिन्स असतात त्या मी इथे आरामात इथे भिंतीत घुसवू शकते आणि त्याचा खिळा म्हणून वापर करू शकतो. हो, कारण जे लाकडाच्या भिंती वापरतात ते लाकडाचे लॉग नसून ते लाकडाचे पॅनल असतात, जे की लाकडाचा भुसा करून अशा लांब फळ्या बनवल्या. आजकाल ते भारतात सुद्धा मिळतात. म्हणजे तो भुसा करून पुन्हा त्याच्या फळ्या बनवलेल्या असतात. किंवा मग म्हणजे त्याच्यात बऱ्याच पद्धती आहेत. काही भुसा करून बनवलेली असतात, तर काही तसेच त्याची जी साल निघतात, म्हणजे जसं आपण त्याचे कर्वेचर जे बघितो, एखादं लाकूड तोडलं की त्याच्यावर वेगवेगळे पॅटर्न दिसतात, तर त्या पॅटर्न नुसार ते यूज केलेले असतात. आणि त्याची किंमत, लाकडाची किंमतही त्यावर वाढत जाते. अच्छा, मग आपल्याकडे असं म्हणतात की सागवानी लाकूड सगळ्यात चांगलं, तर इथे तसं इथे आहेच ना, रेडवूड आणि पाईनवूड. आपल्या इकडे पण पाईनवूड आजकाल प्रकार बराच दिसायला लागला आहे. म्हणजे तो आपल्या इकडे दिसत नाही झाडं, बट त्याचं फर्निचर खूप यायला लागलंय, कारण ते फर्निचर एकदम लाईट कलर मध्ये असतं. अच्छा. सो ते जे लाईट कलरचं आणि हेवी नसतं, लाईट वेट असतं, ते पाईनवूड आहे. अच्छा. मी असं ऐकलं होतं की इथे कन्स्ट्रक्शन काही वेगळं आहे, आपल्यासारखं पाया वगैरे असं इथे नसतो. पाया वगैरे म्हणजे मोस्टली सगळं प्रीकास्टेड असतं, म्हणजे सगळ्या फ्रेम्स. आता लाकूड कुठे तुम्ही इथे येऊन साईटवर नाही कट करू शकणार ना, सो त्याचे जे बीम्स आणि कॉलम जे आपण म्हणतो ते प्रीकास्टेड असतात. प्रीकास्टेड म्हणजे काय? प्रीकास्टेड ऍक्च्युली टर्म आजकाल कॉन्क्रीट साठी झालेली आहे. हे प्री मेड असतात ऍक्च्युली. अच्छा, म्हणजे साचेच्या साचे तयार असतात आणि ते फ्रेम्स बसवतात. अच्छा, हा, बरोबर. सो ते त्यांना इझी जातं. बरोबर, म्हणजे कॉस्ट खूप कमी झाली आहे इथल्या घरांची. म्हणजे लाकूड सगळीकडे अवेलेबल आहे, त्याच्यामुळे त्याचे ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट नाही आणि स्ट्रक्चरच सगळी असतात, त्याच्यामुळे लेबर पण कमी लागतं. आणि खूप असा डिफरन्स नाही दिसत इथल्या घरांमध्ये. म्हणजे जसं आर्किटेक्चरली पण आपण विचार केला तर आपल्या इथे काहीतरी प्रत्येक भागात गेल्यावर खूप वेगळी वेगळी घरं, तर इथं खूप असा डिफरन्स नाही दिसणार. थोडंफार सिमिलर, जे रूफ मध्ये कौलारू रूफ तर हे सगळ्यांना सिमिलरच आहे, पण इथे कौलारूच्या जागी ते शिंगल्स वापरतात. अच्छा, म्हणजे काय असतं शिंगल? म्हणजे कौलारूचे जे आपले कौलारू असतात, कौलं असतात, ती मातीतली असतात आणि ती भट्टीत तयार होतात. पण हे शिंगल्स आहेत,
ही लाकडाच्याच परत स्ट्रिप सारख्या म्हणजे पट्ट्याच तयार, फरशा जशा असतात तशा स्मॉल साईजच्या पट्ट्या तयार करून ते परत लाकडाच्या पॅनलवर चिटकवतात. अच्छा, ती अशी लांब रोल शीट सिच्युएशनच आहे का इथे? म्हणजे या घरांचे सगळे फायदेच आहेत का? नाही, खूप तोटे पण आहेत. सगळ्यात मोठा तोटा म्हणजे तर इथल्या घरांना आग खूप लवकर लागते. हो, ते बरोबर आहे. आणि बेसिकली जेव्हा तुम्ही अपार्टमेंट मध्ये राहतो, म्हणजे जसं आता आपण राहतो, इथे आपल्या एक जरी ठिणगी पडली तर आजूबाजूच्या 4 घरांना भीती आहे. बरोबर. फक्त एक घर नाही तर सोबतची 4 घरं होऊ शकतात. म्हणजे ही 4 घरं आता मी मोजून असं सांगितल्यासारखं सांगतेय, बट कॅलिफोर्नियाचं आता आपल्याला रिसेंटली झालेलं उदाहरण लागलेलं तिथे. बरोबर बरोबर. सो ते थोड्याशा ठिणगीनी सुद्धा होतं तसं. त्यामुळे आपल्याला इथे निरंजन सुद्धा लावायला अलाउड नाहीये. म्हणजे तळायचं जरी असेल तरी इथली लोक तर ते काय एअर फ्रायर वापरतात. बरोबर. आणि इथे म्हणजे तशा तळण्याच्या आपल्या कढया ज्या आपण वापरतो त्याच्याऐवजी काही स्पेसिफिक फ्राईंगची भांडीच येतात, मशीन म्हणू आपण त्याला, जी इलेक्ट्रिकच असतात. ती प्लग इन केल्यानंतर मग त्या तेलात आपण तळू शकतो. आणि ते ऍक्च्युली इथे ते सोयीचं किंवा सेफ्टी मेजर म्हणून तेच चांगलं आहे. कारण इथे अदरवाईज खूप, कारण इथे शेगड्या पण नाहीयेत आमच्या किचन मध्ये. नंतर आता आपण बघूयात. पण कारण त्या इलेक्ट्रिकच्याच कॉइल्स आहेत आणि त्याच्यावर एखादा तेलाचा थेंब पडला तरी ती स्पार्क होतो आणि लगेच आग लागते. त्याच्यामुळे त्याच्यावर कढई ठेवून काही तळणं हे ऍक्च्युली खूप रिस्की आहे आपल्याला. हा, तो एक मोठा तोटा आहे की इथे आग लागण्याची खूप लवकर शक्यता असते आणि ती बेसिकली सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे असं मला वाटतं ओव्हरऑल. कारण की तसं तर वूड इन्सुलेटिंग मटेरियल आहे, प्लस इथल्या घरांना ते सँडविच पॅनल मध्ये बनवतात. सो तसं हीट म्हणजे घर गरम राहू शकतं. प्लस इथे घरात हीटर असतात. बरोबर. सो असं खूप त्याचे तोटे इथे जाणवत नाही. बट सगळ्यात मोठा जो जाणवतो तो हाच आहे. बरोबर. आणि नंतर मग बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की जेव्हा तुम्ही वूड मध्ये कन्स्ट्रक्ट करताय तर त्यांना अजून लिमिटेशन्स असे येतात की ते मॉड्यूल मध्ये जेव्हा बनवतात तर घरात इनलेट किती आणायचे, आउटलेट किती न्यायचे, जे पाण्याचे आपण बोलतो. अच्छा, पाण्याचे इनलेट आणि आउटलेट. ओके. आणि तुम्ही प्रायव्हेट घर जरी बांधलं तरी मी असं 1-2 ठिकाणी ऑब्झर्व केलं की इथल्या घरांमध्ये काय होतं की बाथरूम मध्ये प्रत्येकाला बाथटब मध्ये जो इनलेट असतो तोच टॅप एक असतो. म्हणजे एक्स्ट्रा टॅप असा नसतो. म्हणजे बेसिन आणि बाथचा, बाकी तर टॉयलेट पेपर वापरतात. सो त्यामुळे मग वेगळा असा टॅप नाहीये. सो तुम्हाला धुणं धुवायला पण घरात अलाउड नाही. हो, बरोबर. सो आहेत असे बरेच, म्हणजे तर पाईपशी वगैरे नाही खेळायला हे करत. बिकॉज विंटर मध्ये समजा आपण गावाला गेलोय आणि ही हीटर चालू जर नसतील, सो जेव्हा -डिग्री मध्ये टेम्परेचर जातं आणि पण बाहेरचं टेम्परेचर -3 डिग्री सेल्सिअस आहे सध्या. सो मायनस टेम्परेचर असताना त्या पाईप मधलं पाणी गाठून बसतं आणि ते खूप गाठल्यामुळे एक्सपान्शन होऊ शकतं. सो ते अगेन इट इज डिफिकल्ट टू क्लीन आणि परत घरात पाणी येणं इट्स नॉट गुड. गरम राहतं. तर प्रत्येक रूम मध्ये अशा एका भिंतीला पूर्ण असं हीटर लावलेलं आहे. त्यामुळे बाहेरचं टेम्परेचर जरी मायनस मध्ये असेल तरी घरातलं टेम्परेचर 23 डिग्री सेल्सिअस पर्यंत मेंटेन असतं. तर हा एक सगळ्यात मोठा फरक आहे आपल्या घरांमध्ये आणि इथे सगळ्याच घरांमध्ये कंपल्सरी हीटर असतं. आम्ही आता कॉलनीमध्ये राहतोय त्याच्यामुळे हे हीटर जे आहे ते बंद सुरू करणं किंवा त्याचं टेम्परेचर वाढवणं कमी करणं त्याचा कंट्रोल आमच्या हातात नाहीये. तर तो कॉलनीचं जे मेंटेनन्स डिपार्टमेंट आहे ते ऑटोमॅटिकली जर बाहेरची थंडी वाढली तर हे हीटरचं टेम्परेचर जास्ती वगैरे करतात. तो कंट्रोल त्यांच्या हातात आहे. काही कॉलनीजमध्ये हा कंट्रोल सुद्धा दिलेला आहे, पण या कॉलनीमध्ये
आणि त्याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये इथे एसीची सुद्धा गरज असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये लावण्याकरता इथे एसी पण हा कॉलनीनीच दिलेला आहे. आणि आपण बघत असाल तर फॅन मात्र या घरांमध्ये नाही आहे. आपल्याकडे फॅन असतो जनरली, तर इथे हीटर किंवा डायरेक्टली एसी असंच या घरामध्ये. तर हा आहे हॉल. इथे जनरली अशी काही क्लोजेट्स असतात, म्हणजे ही भिंतीची कपाट आहे, त्याला इथे क्लोजेट असं म्हणतात. त्याच्यामध्ये बेसिकली आम्ही ही स्टोर रूम सारखी इथे वापरलेली आहे क्लोजेट. त्याच्यामध्ये फक्त कप्पे नसतात, त्याच्यामुळे फारसं ऑर्गनाईज आपल्याला हे करता येत नाही. तर हॉलमध्ये हे असं एक क्लोजेट आहे. त्यानंतर हा कॉमन एरिया किंवा पॅसेजमध्येही अशीच 2 क्लोजेट्स दिलेली आहेत. इथे थंडीमध्ये ॲक्च्युली कोट्स भरपूर लागतात, त्याच्यामुळे कंपल्सरी एक क्लोजेट जे असतं ते असं कोट लावण्याकरताच त्याचा वापर होतो. तर ही 2 क्लोजेट्स या कॉमन एरियामध्ये किंवा पॅसेजमध्ये आहेत. त्याच्यानंतर हे आहे इथलं बाथरूम किंवा वॉशरूम आपण ज्याला म्हणू. इथे कंपल्सरी सगळ्या घरांमध्ये टब बाथच असतो. त्याचं कारण मला आता श्रीताच्या बोलण्यातून समजलं की इथे खालचं फ्लोअर लाकडाचं असल्यामुळे ते त्याच्यावर पाणी पडलेलं चालत नाही, त्यामुळे कंपल्सरी इथे टब बाथच असतो. आणि ह्या टब्बाच्या बाहेर पाणी आलेलं चालत नाही. अर्थात वेस्टर्न कंट्रीमध्ये आहोत, त्याच्यामुळे वेस्टर्न स्टाईल WBCs इथे असणार, इंडियन असण्याचा प्रश्नच नाही. आणि हे आहे इथलं वॉश बेसिन. तर 2 इनलेट्स जी श्रीता मगाशी बोलत होती ती म्हणजे इथे एक वॉश बेसिन मध्ये नळ आहे आणि टब बाथ मध्ये एक नळ आहे. त्याच्याशिवाय तिसरा नळ घ्यायला इथे परमिशन नाहीये आणि तो जनरली नसतो. त्यानंतर इकडे आहे बेडरूम. 1 BHK फ्लॅट असल्यामुळे एक बेडरूम या घराला आहे. हा, आणि हे अतिशय गरजेची गोष्ट म्हणजे इथे ह्युमिडिफायर. अशी हीटरची सवय नसते अजिबातच, आणि त्याच्यामुळे इथे त्वचा खूप कोरडी होते. दिवसभर हीटर असलेल्या खोलीमध्ये बसून त्वचा कोरडी होते, त्याच्यामुळे हे ह्युमिडिफायर हे अतिशय गरजेचं इथल्या घरांमध्ये आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही हा ह्युमिडिफायर घेतलेला आहे आणि तो लावलेला आहे. आता ह्याच्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट ऑफ द हाऊस म्हणजे किचनकडे, स्वयंपाकघराकडे जाऊयात आपण. हे आहे स्वयंपाकघर. ह्याच्यामध्ये मगाशी आम्ही उल्लेख करत होतो वारंवार, तो म्हणजे हा इलेक्ट्रिक स्टोव्ह. हे फ्लेम नाही आहेत, लाईटवर चालणाराच हा स्टोव्ह आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे जशा गॅसच्या शेगड्या किंवा बर्नर असतात तसे इथे नाही आहेत. इथे इलेक्ट्रिकच्या शेगड्या आणि ह्याच वापराव्या लागतात. त्यामुळे सगळे फ्लॅट बॉटम असलेली भांडी आम्हाला शोधून आणावी लागतात, भारतातून जर आणायची असतील तर. त्याचबरोबर इथल्या सगळ्या गोष्टींमध्ये कॉमनली दिसतं ते म्हणजे ओव्हन. हे ओव्हन हे इथल्या लोकांचं खाणं हे आपल्यासारखं पोळी भाजी नाहीये. ते ओव्हनमध्ये वेगवेगळ्या गोष्टी बेक करणं हेच त्यांचं रोजचं खाण्याचे पदार्थ आहेत. त्याच्यामुळे ओव्हन इथे कंपल्सरी प्रत्येक घरांमध्ये असतं. आणि इथल्या स्वयंपाकघरातली तिसरी गोष्ट म्हणजे हे डिशवॉशर. हे आपण आधीच्या एका व्हिडिओमध्ये बघितले, भांडी घासण्याचं मशीन. तर हे सुद्धा इथे कॉलनीमध्ये म्हणजे कॉलनीनीच दिलेल्या किंवा प्रत्येक घरांमध्ये हे डिशवॉशर असतं. तर हे आहे माझं इथलं न्यू जर्सीतलं घर.